तर टाकीचे घाव सोसल्यापासून दगडाला देव पण येत नाही. दगडाला जर देवत्व प्राप्त करायचं असेल तर टाकीचे घाव हे सोसावेच लागतात. मॅडमनी आपली सांगितलेली आता स्टोरी ही फक्त सक्सेस स्टोरी नाही आहे, इथे उपस्थित सगळ्यांसाठी एक मोटिवेशनल स्टोरी आहे. सगळ्यांनी त्यातून मोटिवेशन घ्यावं आणि पुढे जावं ही एकमेव मात्र माफक अशी अपेक्षा आहे. यानंतर पुढील सत्कार मूर्तींना मी विनंती करतोय. सौ प्रज्ञा श्रीराम भोगळे यांनी व्यासपीठावर यायचे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर रिया आळवेकर मॅडम यांना मी विनंती करतो की कृपया सन्मान चिन्ह, श्रीफळ आणि प्रमाणपत्र देऊन मॅडमना सन्मानित करायचं आहे. खरं तर लहानपणापासूनच गरिबी जी होती ती पाचवीला पुजलेली, स्वतःबरोबरच स्वतःच्या लहान भावंडांचं देखील शिक्षण पूर्ण करायचं होतं. स्वतः देखील सक्षम झाले आणि लहान भावंडांना देखील सक्षम केलं आणि आरोग्य क्षेत्रात जवळपास गेली 30 वर्ष कार्यरत आहेत. आता सेवानिवृत्त झाल्यात. आपल्या कार्यकाळामध्ये खूप छान अशी सेवा रुग्णांची त्यांनी केली आणि म्हणूनच सगळीकडे पातळे मॅडम असा नावलौकिक त्यांचं सगळीकडे अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. माझी देखील आई, मला देखील अभिमान आहे माझ्या आईचा. आईला विनंती करतोय, नेहमी मला मोटिवेशन देत असते, आता सगळ्यांना मोटिवेट करावं. पुन्हा एकदा मुद्दाम बाई घाती घेतलाय. आमच्या चिन्मयची आई आहे, पण मॅडमांचं कार्य इतकं मोठं आहे. रस्त्यानं म्हणजे मी ज्यावेळी त्यांच्याबरोबर इकडे तिकडे आता गाडीतनं आम्ही जातो त्यावेळी सांगतात, साईनाथ मी ह्या एरियामध्ये फिरले, साईनाथ मी ह्या एरियामध्ये इतके पायी किलोमीटर त्यावेळी चालत जायचे, पायात चपलाही नसायच्या. इतकं मोठं कार्य आहे. मी कालच त्यांना फोन केला आणि सांगितलं की काकी तुम्ही एकच काम करावं. प्रेमानं काकी म्हणतो त्याला. मॅडम म्हटलं एकच काम करा, तुम्ही उद्या या, कारण की आजही तुमच्यासारख्या आरोग्य सेविका ज्या आहेत ह्या गावोगावी जात आहेत, रुग्णांची सेवा करत आहेत, त्यांच्याबद्दल सेवा पोचवत आहेत. एक प्रातिनिधिक स्वरूपाचा सन्मान हा या कोकणशाहीच्या मंचावर होणं हे माझ्या कोकणशाहीचं भाग्य राहील. अर्थात तुमच्या सगळ्यांचा सन्मान झाला हे कोकणशाहीचं भाग्य आहे असं मी समजतोय. ती माझी भावना आहे. मनापासून धन्यवाद. आपण विनंतीला मान देऊन इथं आलो. थँक्यू. सन्माननीय व्यासपीठ, आळवेकर मॅडम, गावडे मॅडम, साईनाथ सर, हेदळकर सर, प्राजक्ता मॅडम आणि सर्व सावित्रीच्या लेखी आपण, त्या सावित्रींमुळे आपण आज पुढे आलो. मग त्या सावित्रींना अभिवादन करते मी. आणि माझ्या नोकरीची सुरुवात ही झाली ती श्री क्षेत्र कुणकेश्वर चरणी झाली. आणि साईनाथ गावकर आहेत ना, त्यांच्या गावातून माझ्या नोकरीची पहिली सुरुवात झाली. तिथून मी नोकरीला सुरुवात केली. मी ह्या क्षेत्रात आले ह्याचं खरं योगदान मी माझ्या मोठ्या बहिणीला देते, कारण त्यावेळी तिने मला जे मार्गदर्शन केलं, आता नाही तर तू कधीच होणार नाहीस. कारण माझं रेकॉर्ड असं होतं, कुठं गेलं तर 3 महिने राहायचं, मग गावी पळून यायचं. ती म्हणाली आता नाही तर कधी नाही. अलिबागला तेव्हा माझं ट्रेनिंग झालं, अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलला. माझ्या बहिणीने हाताला बोटाला धरून नेऊन तिथे सोडलं. माझा आर्थिक जो काही खर्च होता तो तिनेच उचलला आणि दर आठवड्याला मला तिचं एक पत्र यायचं, बरी आहेस ना, बघ हा सोडून येऊ नकोस, बघ हा सोडून येऊ नकोस. आणि मी ते शिक्षण पूर्ण केलं. मी इथं आले आणि मला जॉब मिळाला आणि त्या जॉबचं मी सोनं केलं. खरं पाहिलं तर आम्ही ज्यावेळी नोकरीला लागलो त्यावेळी समाजात खूप म्हणजे लसी घेणं किंवा कुटुंब कल्याण हा विषय मोठा होता. त्यावेळेस आमची पांढरी साडी बघितली तर धाडकन तोंडावर बंद करायचे लोक. इतकं हे डोस, लोक त्या बाईचे डोस आम्हाला, असं त्यावेळी वातावरण होतं. पण त्याही वातावरणात आम्ही गोड बोलून लोकांना गळी उतरवलं. प्रत्येकजण त्या कुणकेश्वर गावात डोस घेऊ लागले. बाई सांगतायत ना, मग घेतलं पाहिजे. कुटुंब कल्याण 2 मुलावर 5-5, 6-6 मुलं होती, पण त्या कुणकेश्वरात 2 मुलावर कुटुंब कल्याण करायला लावले. त्याच्यानंतर मी इथं कुडाळला आले. कुडाळलाही तेच केलं. प्रॉपर कुडाळात मी होते. इथून परत माझी दिगस आणि घावनाळ्याला आम्ही एका मुलावर कुटुंब कल्याणच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. आणि ही जी अंकिता म्हणते ना, 3 बहिणी आहेत, 3 मुली आहेत त्यांना. आणि खरं बाळा घावनाळकरची मुलगी, मी तिला डोस दिले आणि खरं ती सांगत होती ना, ते बरोबर आहे, कशाला बाळाला शिकवायला पाहिजे असं खरोखर म्हणत होते, कारण मी त्याची साक्ष आहे. आणि असं ह्या वातावरणात आम्ही आमचं शिक्षण आम्ही आमचं जे शिक्षण घेतलं ते तळागाळापर्यंत पोचवलं. आणि मला एक सांगायचं होतं, मॅडम तुम्ही म्हणालात की खरं आहे ते, की शिक्षणाच्या बाबतीत मुलींना हे कर ते कर, असं कर तसं कर, अजिबात सांगायचं नाही. कारण आताची मुलं त्या शिक्षणात
इतके हे झाले की आहार घेत नाहीत वेळेवर. पालक फक्त त्याला मुलं घेत नाही, अभ्यासाचा खाली त्यांना आहार, निकृष्ट आहार जातोय त्यांना. आणि त्या आहाराचे परिणाम काय असतील तर आज सोकमार शेजाची आणि सोयापेजाची अशी अवस्था मुलींची झालेली आहे. होम डिलिव्हरी नॉर्मल आम्ही करत होतो, पण आज हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी करताना डॉक्टरसुद्धा घाबरत आहेत काही झालं तर. मग याला कारण आहे हा आहार आहे. आहार आणि वातावरण आणि मानसिकता बदलली आहे. मग ती मानसिकता बदलली पाहिजे, त्यासाठी समाजात प्रबोधन झालं पाहिजे. आहार आणि माणसाची वागणूक म्हणजे कसं वागायचं, घाबरून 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 ती घाबरतात. आणि हार्मोन्स तुम्ही म्हणालात ते हार्मोन्स हे होतात, त्याच्यामुळे ते बदल झालेले आहेत. हा माझा म्हणजे अभ्यास आहे आणि त्यानुसार मी सांगते. त्यानंतर मला गावडा आता चॅनलच्या बाबतीत म्हणायचं तर साईनाथ गावकरांच्या चॅनलमध्ये सुरुवातीपासून मी त्यांची कार्यक्रमाला साक्षीदार आहे आणि त्यांचं उपक्रमशीलता अतिशय चांगली आहे. सुरुवातीपासून झेप घेतली आणि ही झेप त्यांनी उत्तुंग भरारी मारावी, परदेशापर्यंत त्यांनी पोचावं अशा माझ्या त्यांच्या चॅनलला शुभेच्छा आहेत. त्यांचं टीमवर्कही सुंदर आहे. त्याचप्रमाणे गावडे मॅडमांची माझी 1-2 महिन्यापूर्वी भेट झाली. अतिशय कमी वयात त्यांनी जी झेप घेतली ती वाखाणण्याजोगी आहे. त्यांच्या स्वामिनी एज्युकेशन संस्थेला माझ्याकडून शुभेच्छा. तशाच उद्या महिला दिनासाठी महिलांना माझ्याकडून सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. एवढे सांगून मी माझं मनोगत संपवते. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.